ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम। सुप्रभात मंडळी, तरुण भारत न्यूज चॅनलच्या भविष्य कथन या कार्यक्रमामध्ये मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत। आजचे पंचांग आहे 27 ऑगस्ट 2022 शनिवार, श्रावण अमावास्या। ही अमावास्या 1:47 आहे। शिवयोग आणि नागकर। मित्रांनो, शनिवार आणि अमावास्या याचं खूप मोठं असं अनन्य साधारण महत्व आहे। ज्या दिवशी शनि अमावास्या असते त्यावेळी शनीची उपासना जर केली तर शीघ्र फलदायी ठरते। त्याचप्रमाणे श्रावणातील जो शनिवार आहे तो अश्वस्थ मारुतीच्या समोर जर आपण ओम नमः शिवाय जप किंवा शनीचा नीलांजन समाभास हा जो जप आहे हा जरी आपण केला, जर तो जप येत नसेल तर श्री शनेश्वराय नमः हा जरी जप आपण 23 या पटीने केला, 123, 1023 किंवा 23,000, तो शक्य नाही आहे 23,000, पण 108 किंवा 123 असा जरी जप केला तर त्याचं अनन्य साधारण महत्व आहे। आणि ज्या ज्या लोकांना शनीची पीडा आहे, उदाहरणार्थ धनुराशी, मकर राशी आणि कुंभ राशी, आणि जर मीन राशीने जर आपण जप जर आजच्या दिवशी केला तर आपल्याला त्याचा खूप फळ मिळेल आणि शनीची पीडाही कमी होईल आणि आपल्याला तो रिझल्ट सुद्धा बघायला मिळेल। चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन। मेष राशी। गुप्त शत्रू कटकारस्थान करून आपल्याला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करतील, आपली चूक नसताना सुद्धा, तर आपण त्यासाठी दक्ष राहायला हवं, म्हणजे दक्षता बाळगायला हवी, अशा गुप्त शत्रूंपासून आधीच लांब राहायला हवं, याकडे लक्ष। वृषभ राशी। एखाद्या घडलेल्या नकारात्मक विचारांमुळे शारीरिक व मानसिक दृष्ट्या आपल्याला खचल्यासारखे वाटेल, तर शक्यतो तसे झाले तरी सुद्धा आपण नकारात्मक विचार करू नका, सकारात्मक विचार करा, चांगल्याच गोष्टी घडतील आणि जे काही होत आहे ते सुद्धा चांगल्याच कडे चांगल्यासाठी, याकडे आपण लक्ष द्या। मिथुन राशी। आपल्याला जर आज वेळ असेल तर धार्मिक स्थळी जाण्याचा निर्णय घ्या, धार्मिक स्थळी जा, ध्यान साधना करा। ध्यान साधना केल्यामुळे मनात आलेली जी चंचलता आहे ती चंचलता दूर होईल, एकाग्रता वाढेल आणि आपल्या कर्तव्याचं आपल्याला नीट पालनही करता येईल। कर्क राशी। स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, वाढते जे वजन आहे त्या वाढत्या वजनाकडे लक्ष द्या, शारीरिक दृष्ट्या आपल्याला त्याचा त्रास होणार नाही ना, याकडे लक्ष द्या। सिंह राशी। बालमित्राची भेट होईल, आपण लंगोटी हार म्हणतो की नाही, तसा एखादा जुना मित्र, खूप जुना मित्र, जो खूप दिवसापासून आपल्याला भेटला नव्हता किंवा कामानिमित्त लांब होता, अशा मित्राची भेट होईल आणि त्याच्यामध्ये आपण जुन्या आठवणीत रमाल, सुखाचा अनुभव घ्याल, सुख क्षणाचा अनुभव घ्याल। कन्या राशी। स्वतःचा विचार करा, आरोग्य सुधारण्यासाठी स्वतःला वेळ द्या, व्यायाम योग साधना न चुकता योग्य रीतीने करा। तुळ राशी। मनात आलेले नकारात्मक विचारामुळे कदाचित आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, मानसिक त्रासातून शारीरिक तणावही वाढू शकतो, याकडे लक्ष द्या, सकारात्मक विचार करा। वृश्चिक राशी। जुन्या वाईट सवयींमुळे जवळील व्यक्ती दुरावेल, व्यसनांपासून लांब राहा आणि व्यसनी मित्रांपासून। धनुराशी। लहान सहान घटना ज्या घडतात त्या मनावर घ्यायचा नाही, त्या मनावर घेतल्याने काय होतं त्याचे वाईट परिणाम मनावर होतात, थोड्या गोष्टी सोडून देण्यातच मजा असते, त्यात गोष्टी उगाळत राहू नका। मकर राशी। एखादा लहान संशय सुद्धा आज आयुष्यात मोठी अडचण निर्माण करू शकतो मित्रांनो, शक्यतो जोडीदाराबद्दल जर एखादा गैरसमज असेल तो त्यांच्याशी बोलून सोडवण्याचा प्रयत्न करा, जर तो संशय मनात ठेवला तर आपल्याला पुढे जाऊन त्याचा त्रास होऊ शकतो, जोडीदारावर विश्वास ठेवा। कुंभ राशी। आपण करत असलेल्या कामाचे पूर्वीच नियोजन करा, वेळापत्रक तयार करा, त्या वेळापत्रकाप्रमाणे तो पाळण्याचा किंवा वागण्याचाही प्रयत्न करा, तणावपूर्वक कुठलीच कामे करायला जाऊ नका, जेणेकरून मानसिक त्रासही होईल आणि त्या मानसिक त्रासातून शारीरिक त्रासही उद्भवू शकतो, म्हणून आपण जे काही काम करत असणार ते वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा। मीन राशी। स्वतःसाठी वेळ द्या, वेळ काढा, मनोरंजनासाठी वेळ काढा, मनोरंजन करा, मनातील एखादी मूवी म्हणजे एखादं पिक्चर वगैरे, एखादं मनोरंजन नाटक वगैरे बघण्यासाठी वेळ द्या आणि खेळात भाग घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा। आजचा दिवस 12 राशींच्या लोकांसाठी शुभकारी हितकारी जाओ।
चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.